हे तंगूस कापायला पाहिजे. आजी परत करा जाणार. परत नाही बाबा, किस्सा गरम पाहिजे आहे ना तू टेन्शन काय. किस्सा गरम तेवढा चपात करायचा. तेव्हा जाईल. आजी काय करताय? काय नाही ते पाणी आग करते. काय कपडे चांगले नाही कपडे आहेत पण कसं तरी ना पाणी तापवते लाकड. इथे गरम गरम पाणी तापते आंघोळीसाठी. आंघोळीसाठी. आज चुलीवरचं पाणी. चुलीवरचा एकदम कडक पाणी. जेवण कसं चुलीवरचं तसं पाणी चुलीवर. हो मग कसं प्रत्येक टायमात एक एक तपेला तापव गावा. हो करते इथू बघ. आम्ही इकडे मला नाश्त्याला बघा काय बनवलेलं, बटाट्याची फ्राय भाजी. जरा जास्त तेल नाही. हा मला तेल करते. मग बटाटे वडे बनवत होते ना, आपले वडापावचे वडे असतात ना, तर ते जास्त ऑइली होतात ना. त्याचे बोललं ते नको मला, कोटिंग बिटिंग काय नको मला, ते हवे तर बटाटे होते ना उकडलेले, म्हणून मला थोडेसे थोड्या तेल मध्ये मसाला टाकून फ्राय करून द्या. मोहरी, जिरा, कढीपत्ता, सर्व चाट मसाला सर्व टाकून ते फ्राय केले. कांदा बटाटेवाले झाली आज. आई काय करते? हे कांदे बटाटे जरा सालं काढते त्याची अशी. मी आता बटाटे वडे तयार करते. आता बटाट्याची रेसिपी बनेल तिकडे, तू बघ. ते भाजी होते बटाट्याची भाजी वड्याची. झाली म्हणजे तयारी. आता त्याच्यामध्ये सर्व टाकलंय. फक्त धना पावडर ह्याच्यात नाहीये, खरडा करून टाकतात तो. बाकी सर्व टाकलंय. कढीपत्ता फोडणीला, राई, जिरं जरा, आणि आला लसूण पेस्ट सर्व टाकलंय, आणि मीठ, हळद. आता हे काढून घेणार आणि मग वडे तयार करणार. मस्त झालंय, तयार झालेलं आहे. आता हे नाश्त्यासाठी. आत्याचं काम जोरात आहे. एक पदार्थ चालूच आहे इथे. चालू आहे. हे बघ उतरवून घेते. आता याचं पीठ तयार करते. जरा एक चमचा टाकते लाल मसाला. मीठ, हळद, थोडीशी हळद. बस फेटून घ्यायचं. हे हाताने जास्त करायचं, बराच वेळ फेटायला लागेल. हो काय बोलते चांगले भाजा. चांगले लाल बुंदे. काय लाल बुंद होऊ दे. लाल बुंद नाही तर कालचार किंवा रवा पण टाकला तरी कुरकुरीत होऊ शकतो. वडा थोडासा रवा टाकायचा बारीक. नमस्ते. आज पप्पू आजी आत्याला ना डीमार्टला घेऊन जातोय. त्यांना डीमार्टला जायचं आहे, बघायचं आहे पुरा मार्केट डीमार्ट मध्ये कसा असतो. ती डीमार्ट मध्ये जे गेले नाही किंवा अशा मॉल मध्ये गेले नाहीत ते प्रश्न पडतो. आता सध्यामध्ये काय लागतं काय नाही. डीमार्ट मध्ये जायच्या अगोदर ना माझ्या हिशोबाने ना पिशव्या घेऊन जायचे बस. बाकी काय नको. आणि मास्क लागतो बस. पैसे नको. पैसे नाही लागत. फुकट. आता ओळखीचं झालंय ना ते फुकट आहे सर्व. चला पटकन. टाटा. आज काजलला नाही नेत आहे. इकडे या साईडला ये. माझे चॉकलेटी चपला नाही लागत. चला असंच. आज इथे बघा तयारी चालू आहे. आपण रेग्युलर जातो तर बघा मी शर्ट घातलेला आणि काय आपली ते नॉर्मल घातलेलं आहे. इकडे आतेरी चांगले कपडे घातलेले. आणि तो पण फर्स्ट टाइम आहे. फर्स्ट टाइम बाय. फर्स्ट टाइमर आहेत आज. बाबूला सोडून चल चल. हापकू नका आम्हाला. टाटा धनी. अरे बापरे. बाय बाय. येतो सर्व डीमार्ट घेऊन. हा मग काय तयारी केली तुम्ही डीमार्टला जायच्या अगोदर? अगोदर का पिशव्या गोळा केले.
आणि मनी मनी नाही लागत तिकडे. तिथे मनी नाही लागत, हे लागतात. हे वरती आहे पानं. कोणतरी झाडलेलं आहे. आजी राहिली काय? आली चला खाली बघा झाड आहे. ते काटेवर आहे. आपली गाडी इकडेच उभी आहे. चला मी आणतो गाडी. आम्ही थांबतो तिथे पुढे. गाडीची पहिली सुरुवात आपण किकने करायची. मी रेडी आहे. आते आलेत. आजी आता आजी येते. खाली बघा तो वासर धुवायला आणलाय ना. हा धुवायला आणलाय त्याला. वासुरा कुठे गेला ते आता? हा सोड. तिकडे तिकडे फुलं बघा किती छान आले. हा बघा किती मोठा फुल आहे ना. वा वा आरामात आरामात आरामात. बघू आज किती दिवस केवढा मोठा ते. बघू आजी बघा. बघितलं बाबा सुंदर. जरा जर होऊन दे. तांदळाचे चांगले आहेत त्याचे. एक रू हा आणि तो हा एक. आणि काढलीच खायची विंत ही. हा कुठून आता चला चालले ते सुट्टी झाली त्याची. चला चला आता म्हटलं कसं वाटलं? हा 5,000 पण पुरणार नाही. एवढं आहे ना. भारी लय भारी. या गाडी ठेवूया. अरे बापरे. बाबू का आला म्हणतो बाबू का आला. आलो डिमांड कसा पडला? डिमांड एकदम मस्त होता. कसं वाटलं? बघितला ना डिमांड. या या भारी पडला डिमांड. बसा. मस्त एकदम डिमांड. घरी पण गेलो ना. हा घरी गेला. मग तिथे पण गेलो ना. या काय करता? आधी बोलले. तर आता इकडे आम्ही सर्व डिमार्टचं सामान आणलं आहे. आजी आहे त्याच्या घरासाठी. सर्व आता खोलून दाखवा. काढता काढता तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स सांगा. कारण आजी आता हे फर्स्ट टाइम गेले होते ना. पहिल्यांदाच आम्ही गेलो ना डिमांडला. आणि पप्यानेच नेलं. पप्या बराच वेळा बोललेला आम्ही नेतो नेतो. मग आता नेला आणि योग आला आज. कसं वाटला? मस्त छान एकदम. आणि बघायला पण छान. डीमार्ट मध्ये गेल्यावर गेल्यानंतर असं वाटतं की बाहेर पडूच नाही. तिथे सर्व गोळा करत राहायचं. आजी खूप आवडलं. मला तर खूप आवडलं. मला असंच आवडतं. आणि बघायला पण बघायला आवडतं आणि खरेदी करायला खरेदी करायला चांगली चांगली खरेदी करायला पण आवडतं मला. त्या आजीने फटाफट खाली गेले सर्व. आणि आजीनी तर उचलले ना वस्तू. तिने पण आईनी मी 2-3 उचलले. काय माहिती काय उचलला. अजून काय काय? काय पाहिजे ते उचललं. आणि आजीने काय काय उचलला. आजीने काय काय हे उचललं वाटतं याचं आहे ना बाबा. हा ह्याचं काय ते मटकी काळा वाटाणा. मेन काय केलं माहितीये का? मी आतमध्ये गेलो ना मम्मी, तर ट्रॉली पण त्यांनाच पकडायला लावली मी. म्हणजे ती काय इझी असेल ढकलायला. म्हणजे त्यांना एक एक्सपिरियन्स येऊ दे. आणि त्यांना समजावलं की कुठे कुठे सेक्शन कसलं कसलं सेक्शन आहे. एक सर्व असं सर्व डाळीचं सेक्शन असतं. एक सर्व मग एक टूथपेस्टचं सेक्शन असतं. मग साबणाचं सेक्शन असतो. आणि लास्टला असतो तर मग आपला थंडा सेक्शन असतो. दूध आणि ह्याच्यात तुम्हाला दूध ताक आणि पनीर हे आम्ही फ्रीज आल्या फ्रीजला टाकलं. हा बाकी सगळं तुम्हाला इकडे दिसेल. म्हणजे त्यांना सेक्शन आणि आता इथे सामान काढायला बसले. हा हे सर्व केलं. त्यांना वरती पण नेलं. वरचं सेक्शन पण दाखवलं. वरती पण सर्व प्लास्टिक मध्ये सर्व आम्ही पाहिलं. ते कपडे वगैरे सर्व पाहिलं. आणि तिथे काय घेतलं चपला खरेदी केल्या आम्हाला. हा आता एक एक दाखवूया आपण सर्व. हे झालं. हे पण आहे. हे पण काढ. खूप म्हणजे किती वर्ष मी झाल्यापासून डिमांड जायला बघत होते. पण मला माझ्या भाच्या बरोबर येऊ घाला. हे बघा खूप आवडलं मला. मी शोधी होतं भात. आजी तिथे आवला उचललेला ना. आवला कॅडी ते उचललं तिने.
आणि बाकी काय एक गरम मसाला काढला सोयाबीन आणि दुसरा काय वाटा काले वाटे चांगले नव्हते. हे सर्व काढा फटाफट. हे सर्व घराचं सामान भरलंय ना हे. घरातलं आता हे सर्व लावतो समोर आणि मग तुम्हाला दाखवतो. आता बघा एवढं सर्व सामान सर्व ठेवलंय. आता तुम्हीच एक्सप्लेन करा काय काय घेतलंय आपण ते. सांग बरं. रेड चिल्ली घेतली ही हा मसाला आता पावडर इकडून बघा सांगतो बघा पटापट अर्धा सांगतो. किलो आहे ना. हे मसाला घेतलाय आपण. आतेला हळद पण लागते म्हणून हळद मसाला सर्व घेतलाय. बेसन घेतलंय अर्धा. बेसन आणि इकडे साखर पण घेतली. साखर घेतली 2 किलो आहे नाही. हा साखर तिकडे 36 ला होते वाटतं त्यावेळी. हा आणि हे शेव घेतली असं नाश्त्यासाठी. नाश्त्यासाठी. आणि हिरवा वाटाणा अर्धा किलो. वाटाण्यामध्ये काय काय प्रकार घेतलाय बघा. वाटाणा, हरभरा, चणे म्हणजे मूग डाळ. चणे पोपटांसाठी. हा विटूला आणि मूग डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ, तूर डाळ, हे मटकी, काळा वाटाणा, हे काला वाटाणा, आणि हे मोहरी जिरा आहे ना. जिरा हे जिरा आहे. जिरा जिरा की ओवा आहे तो. जिरा आणि ओव्याचं पाकिट दुसरं आहे. ओवा आहे तिथे. जिरा, ओवा, हे धनिया पावडर, हे राय, हे काली मिरी, हे सर्व घरी लागणारे मसाले. हा गरम मसाला, फिश मसाला आहे. हे काय काय फिश मसाला, गरम मसाला, चिकन मसाला. चिकन मसाला हे आपण वेलची घेतले, चणे घेतलेले, हे मीठ. म्हणजे सर्व घरातलं सामान झालं ना पटापट. तेल पिशव्या हे 2 तेल पिशव्या आणि हे दालचिनी, दालचिनी. हे जार घेतलंय. हे आत्याला प्लास्टिक मला आवडतं म्हणून. आवडतं आणि तेलासाठी म्हणून आणि त्यांनी डीमार्ट वाल्याने किती स्मार्टली काम केलंय बघ. तेलाचे पिशवे लावले ना तेलाच्या म्हणून मी विचारलं फ्री आहे का, तर नाही, ना नाही. बाबा बोलला नाही आहे. मग त्यांनी मला जाऊन आणलं आणि तुला परत. वाटलं तेलाच्या पिशवी जवळ आहे म्हणून फ्री त्याच्यावर आहे free असं आहे. वाटलं. नाही फ्री नाही तरी ते माणसानं लिहिलंय प्राइस लिहिली असते. प्राइस होती पण तिथे. त्यांनी स्मार्ट काम केलंय की त्याच्या ह्याच्या बाजूला ते लावलं. कारण माझी पण गडबड झाली. मी पहिल्यांदाच गेले म्हटलं तर मला वाटलं हे फ्री आहे असं झालं. अगं काय आणि हे बघ हे तेल आहे पॅराशूट मी 2-3 काय वस्तू मी पावडर आहे आणि Pond's. पप्पा टाक उचलते. आणि विम बार आहे. आणि वाटाण्याची हे विम बार आहेत ना हे. हा आणि पापड पॅकेट आहे. हा हे सर्व बघा हे कपड्याचे साबण घेतले. हे नाही हे भांड्याचे आहेत. हा, भांड्याचे, हे कपड्याचे, हे आंघोळीचे, हे ब्रश. हा. ह्याच्या ब्रश फ्री आला आपल्याला. हे चायपत्ती आणली. बाजबाज आणि ते मॅगीचा मसाला आहे. आजी काय म्हणतात हे? बाजबाज केला आम्हाला सामान म्हणजे बघत, काढत भरपूर हे झालं ना टोटल भरपूर झाली असती. आणि मॉल मध्ये गेल्यावर काय काय अंदाज तुम्हाला समजलं सांगा. अंदाज म्हणजे कसं काय आधी पहिल्यांदाच गेलं म्हटल्यानंतर आपल्याला तो रेट समजत नाही ना हा की कमी जास्त काय. ते नंतर काउंटरवर करतात. थोडेफार 2-3 रुपयाचा फरक असतो. पण आपल्याशी जेवढं असेल तर तेवढंच घ्यायचं. आपला बजेट असेल त्याप्रमाणेच खरेदी त्याप्रमाणे करायचं. खरेदी पण करायची. त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही. कारण कसं काउंटरवर आल्यानंतर आपण कमी जास्त करू शकतो ना. हा हा, करू शकतो. हा, करू आपल्याला शकतो, ते नको जिन्नस. ते नको ते काढायचं. हा नको ते आपल्याला काढायचं. कारण आपल्याकडे जेवढं असेल तेवढंच बजेट मध्ये बसवायचं. हा ते असे काम म्हणतात ते माहिती का. ते असे काम म्हणतात तुम्हाला सांगतो मी. आपण टाकत जातो ना त्या अंदाज कळत नाही. अंदाज आपल्याला समजत नाही. आणि आपण त्याशिवाय 3 रुपये 4 रुपये ऑफ असतात. नाही कमी तर आहे पण आपण ना 1000चं सामान घ्यायला की ते 1,500-2,000 हजार कधी होते. 3,000 पण होऊ शकतात त्याचे. हा पण आपल्याला तेवढं खिशामध्ये असले एकच पाहिजे मालक हे किंवा- महत्वाचं. एकच मालकीन किंवा मालक असलो ना तर कसं आपल्या कमीत कमी 5,000 किस्सा किती गरम आहे हे मला माहिती आहे. अरे बा, हे आता झाला एवढं म्हणून आम्ही पप्पाला बोललो बस झाला. चांगला की ना ट्रॉली भरली एकदा बसले झाला तर. बस झालं. अगं, समजत नाही ना हे. बबी बदीत ना मधीत आजी बोलत होती, बास बास. बस, बस. हा, बोलली मी पण बोलले पप्पाला. हा, तिकडे शूटिंग चालू असती तर मजा आली असती. मी बोललो धाव दे करायला देत आराम नाही ना. मी आपण आहे ना करूया बघूया. नाही बास हे सर्व कसं घरी लागणारे सामान हे आहे. आपल्याला हा, कसं घरात कळत लागतो. नाही. जेव्हा आपण थोडं थोडं आणतो ना बाजारातून तेव्हा आपल्याला कळत नाही. आता- आणि जेव्हा एकदम आणतो ना एकदम आणतो त्याच्याने तेव्हा सर्व- पैसे दिसतात. भाताचा वास हा चालेल चालेल. आता इथे बघा आजी आत्यांना वाटत असेल की हे एवढं म्हणजे आता ही शॉपिंग झाली 3,500. त्याच्यासाठी एकदाच हे खूप वाटलं पप्या. आता का सांगतो बघा ही शॉपिंग झाली 3,500ची. आजी त्यांना वाटेल की एवढीच करावी लागते. नाही ना आता सुरुवातीला आपल्या सर्व हवामधून सर्व घेतलं. आता परत 2-3 दिवसांनी किंवा 1 आठवड्यांनी जाणार ना तुम्ही तर तुम्ही 1,000 रुपयामध्ये याल परत. म्हणजे अंदाज कळला ना त्याच्याने. आता याच्यातून काय आता संपलं मी तर कसं आपण 2 पण वस्तू घेऊ शकतो 10 पण घेऊ शकतो. पण जेवढं बजेट असेल त्याप्रमाणेच हात घालायचं. तू चप्पल घेतलीस ती बरं झालं.
आता इथे बघा काय काय आहे. चप्पल घेतली ती बरं झालं. त्याच्या मानाने घेतलं. हे इथे आम्ही हे पूर्ण महिन्याभरासाठी त्यांना डिटर्जंट पावडर घेतली हे आपण. महिना काय 2 महिने टिकेल. 2 महिने जाईल. आणि हे आत्याला परत प्लास्टिकचं आवडलं काहीतरी. काय कपड्याला घासायला कपडे आणि हे मी माझ्या मनाने घेतलं मम्मी सर्व. हे सगळं कपड्याने घेतला म्हणून आम्ही पप्पाला एकसारखं सांगत होतो. पण मी त्यांना सांगितलं की तुम्हीच उचला हे आता हे म्हणजे स्वतःहून घ्यायला सांगितलं मी त्यांना. म्हणजे त्यांना कसं फिनेल पण आहे ना, फिनेल पण आहे. इकडे फिनेल घेतलं. हे पोहे आहेत. हा, पोहे आहेत. हे असं सांबार हे कधी आते वापरते ना असं सामान केसाला. हा, हे असं हे सर्व चहापत्ती. हे काय आहे? ते रवा आहे ना, रवा. रवा आहे. हे आणि आणि हा हे मला एकदम फेवरेट आहे माझं. आत्याला मॅगी मसाले आवडतात ना. ही पट्टी असते पूर्ण मम्मी. हा, मॅगी मसाला मला आवडतो, सर्व भाज्यांमध्ये वापरते मी. आणि हे कोणाची चप्पल? माझी आत्याची हे का घालायला आणले सांगा? घरामध्ये. घराची घरात घालायला ते लादीवर आहे ना, लय थंड. सारखी 24 तास त्या किचन जवळ उभी असते. हा. ते वाईट वाटतं ते कोबाईवर उभी असते ना, म्हणजे घरात घालायला चप्पल पाहिजे. हे घेतलं आणि आजीसाठी हे चप्पल घेतली. ते आजीला आणि- कुठे पण घालू शकते. आधी पण घरात घाली. कुठे पण जाऊ शकते. हे काढायला पाहिजे मम्मी. हे काढ ना, कैचीने काढ ना. पण हे पण मम्मी आजी आजीने स्वतःच्या आवडीने घेतलं हा, तिकडे. आम्ही पायामध्ये घालून वगैरे ते नंबर असतात 40 हा, वगैरे, तेच 30, मापाचेच 39. पाहिजे असतात ना. पण हा माझा किती 40 नंबर आहे ना बघा. माझा आवडत तो घेते मी. हा, आजीला हाच कलर आवडला म्हणून आजीने घेऊन टाकला. मला पण हा आवड. आता अशी होती ही फिनाइलची बॉटल. अशी होती सर्व शॉपिंग. आणू काय कैची? आणि त्याशिवाय दूध पनीर ते ठेवलं, हा. फ्रीजला टाकलंय ते. आजीला आवडली का शॉपिंग? हा आवड. बघू पण आजी म्हणत होती बिर्यात परत दा दारार बोलतात. हे तंगूस कापायला पाहिजे. आजी परत करा दारार. हा. परत नाही बाबा जाणार जाणार ती. किस्सा गरम पाहिजे ना आपला. आहे ना नातू, टेन्शन काय. किस्सा गरम असं तेवढाच पप्पा व्यापार येईल करायचा. तेव्हाच जाईल. माझा ते गेल तेव्हाच जायचा पप्या बरोबर. नाही आता मला ह्यांच्यावरून मला असं वाटतंय की नवीन नवीन असतील किंवा जे असतील ना त्यांना भीती वाटत असेल की समजा पैसा कमी पडला तर काय. काय? तुम्हाला एक सांगू कमी तुम्ही पडला ना फक्त हे घेण्यासाठी म्हणजे ताई हे ठेवा, हे ठेवा. चला. गुळ ना बाबा दाखवलं. आगुल गुळ आहे त्याचे. तुम्हाला हे पण सांगतो समजा तू पण एका लिस्ट वस्तूसाठी पण लोक जातात. हा आपण लिस्ट बनवायची आपल्याकडे केवढा पैसा आहे बघायचा काय आणि लोकांकडे जायचं. काय येत नव्हता ना. हा, तेवढंच सामान मला आणायचं. भीती एक होती की भरपूर पैसे लागत असतील. हा हेच मला एक्सपिरियन्सनी समजलं की नवीन माणसानं वाटत असेल की पण लय मी पैसा तिथे लागेल. पाहिलं ना, कस्टमर जे आलेले होते ना तिथे हा. गिरायक, पण त्यांच्या हातात 2 पण वस्तू होते. आता इकडे आपल्याला जास्त का लागला कारण आपण पूर्ण घराचं सामान घेतलं मम्मी. पूर्ण घेतलं. मस्त आजीला झाले. अरे वा आम्ही काय हे केलं माझी माहित पण आहे? कटिंग करा. हा? हा. आम्ही ते पण का मम्मी. तो रबर कापायला लागतो. ते नंतर झालीच नाही. हे बघ एकदम माझे 6 माझा 5 नंबर आहे. तिचा 5 नंबर आहे खरा, पण असे ते नंबर आता मम्मी आजीला कसा इकडे तिकडे घालायला पण छान आणि चांगलं वाटत. झाला ते. हे लेबल नाही काढलं. काढते म्हणा नवीन आधी आहे, घालत घरात घातले ना काय नाही. हे बघ बरोबर आहे. हे बघ मऊ आहे. साखर मध्ये पण क्वालिटी आहे ना तिथे. तीन बघितले मी. आता तुम्ही कडधान्य पण बघा मम्मी. हे महिना 2 महिना आरामात झाले सर्व. मामाला पूर्ण आहे ना ते. घरातच आहे मग टोचतात चांगले. हे चांगले आहे. म्हणजे अशी होती शॉपिंग. रक्ताचं हे होतं ना, सर्क्युलेशन हे होतं. आणि उशिरा गेला ना 5:30ला. आणि काही भीती वाटायची गरज नाही काय ना आपल्यासाठीच बनवलेलं आहे तर आपण जायचं. फक्त त्याच मॉलचा नाही कोणत्याही मॉलमध्ये आपण जाऊ शकतो. फक्त विचारपूस करायची की सामान कितीला आहे आणि मग घ्यायचं किंवा हे ते बाबा घातले होते ना ते तुम्ही तिकडे. आम्ही किती वेळा 3 वेळा आलो ना तेव्हा ठरवलेलं आजी त्याला डीमार्टला घेऊन जायचं म्हणून ना. हम्म. आणि हा पप्यात नेऊ शकतो आम्हाला गाडीवरून. किती वर्ष झाली झालं बाबा. कोणाकोणाक न सांगितलं कोणाच्या होतं. गाडीवर दुसऱ्याच्या बसत सुद्धा बघ बबीला घेऊन जा बघायचं बबीला. हे आवले हे आहे सुपारी. आवळा पेठा आहे तो. सुपारी म्हणतात आवले. सुपारी नाही ती आवळा पेठा आहे. हा, पेट. तर मला ते आवडतं खायला. ते मी स्वतःहून घेतलं. हे स्वतःहून आजीने उचलला मी हे. तिला माहिती आहे त्यांना ना. आवडतात ना ते. ते खोलून तरी देतात ना. नको आधी मग काढ. अशी होती शॉपिंग कशी वाटली तुम्ही पण आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आजी त्यांना पण कसं वाटलं तुम्हाला चांगलं वाटलं. हा एकदम छान. हा, त्यांना पण न्यू एक्सपिरियन्स. रोज पण जाऊ शकतो. जाऊ शकता ना बिंदास जायचं काय नाही. आपल्या शासात तेव्हा जा किस्सा गरम. काय नाही एवढा किस्सा नको गरम करायला. आता चुलीच्या बाजूला आहे. सामान चांगलं असतं.
असतो तिकडे. पण आम्ही केव्हाच नाही गेलेलो, केव्हाच नाही आता झाल्यापासून. काय ना आता झालं शॉपिंग सर्व फर्स्ट टाइम असंच असतं. पण आपल्याला आता असं वाटतंय की आता केव्हा पण आपण जाऊ शकतो. हा आता माहिती आपल्याकडे पडलं जेवढा पैसा असेल ना, बजेट तेवढं असेल वस्तू तेवढं घेतली खरेदी. आलं. जिरा मोहरी चांगलं असतो तिकडे. सर्व. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि मला प्लास्टिक मध्ये खरेदी करायला आवडतं ते हा. ते पण आहे सर्व तिथे. 2 आयटम घेतले प्लास्टिकचे काय दोन काय घेतले. ब्रश आणि हे ब्रश घेतलं कपड्याला, आणि ते घेतलं. कारण याचं बघ हे पकडायला छान आहे बघ ना. हे वस्तू का खराब जाणार पण हे 49 ला आहे. हे राहत ना थोडे दिवस हा कपडे घासायला. मस्त कपडे घाल, म्हणजे मला असं पाहिजे, मोठं नाही आवडत हा असं. चला आता सर्व भरून ठेवा, आता वापरायला घ्या सर्व. आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला सांगा है ना. बाय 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 करा. हा बाय बाय. परत जाऊया डीमार्टला. आशीर्वाद भरभर भरपूर मिळेल.